तर आम्ही आता येल्या बिचार चलपाक म्हणल्या पोळ्या कितली चलता ती कोण कोण आमच्या हॅलो हॅलो तर चोलिया काय आम्ही चोलिया तर आज आम्ही चला बिना आम्ही बसली माझ्यासोबत माही चलली तुमका सांगता हे इयरफोन बीन घालून कित्याक गेला कोण जाणा लोक बाय चड आहे ना कमी मागी येतले लोक आयज फ्लॅग मातसो रॉंग जाग्यार घातला सोसो घालूंक जाय तेंच्यांनी स्ट्रेट येता ते बरें दिसचे ना मुझे तो हैरत है जाणे आता कितले लोक जाले हांव वयता ते लोकूच फक्त कातरीना वन राव वन वन